मैत्रिणींनो, शीतल डिलिशियस किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे स्पायसी मिसळ पाव। चला तर बघूया। आपण मटकीची उसळ कुकरमध्ये 2 शिट्ट्या मारून व्यवस्थित बॉईल करून घेणार आहे। त्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी, थोडंसं मीठ, थोडीशी हळद, हे सर्व टाकून आपण 2 शिट्ट्या काढून घेणार आहे। इकडे उसळ आपण बॉईल करण्यास ठेवलेली आहे। दुसरीकडे आपण कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत परतवून घेणार आहे। थोडंसं तेल घातलेलं आहे आपण। आता आपला कांदा भाजलेला आहे, त्याला एका साईडला करून आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, त्याचबरोबर हिरवी मिरची 2 घेतलेली आहे। त्यामध्ये आपण थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि थोडेसे लसूण घेतलेले आहे। हे सर्व आपण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे। खोबरं ही छान होत आलेलं आहे। त्यामध्ये आता आपण 2 छोटे टोमॅटो साल काढून बारीक तुकडे करून घेतलेले आहे, तेही आपण याबरोबर थोडेसे परतून घेणार आहे। मसाला आपला छान परतून झालेला आहे। आता आपण तो थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेणार आहे। मसाला थंड झालेला आहे, आपण तो मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेणार आहे। मसाला आपला बारीक आपण छान वाटून घेतलेला आहे। आपण 2 चमचे तेल गरम करण्यास ठेवलेले आहे। गॅस ऑन केलेला आहे। त्यामध्ये आपण दालचिनी अर्धा थोडासा तुकडा, तेजपत्ता, 4 काळी मिरी, 3 लवंग आपण हे सर्व तेलामध्ये टाकून घेणार आहे। मसाला आपण टाकलेला आहे, खडा मसाला। त्यानंतर आपण हिंग, कढीपत्ता, मसाला छान परतवून घेणार आहे। मटकी आपली छान बॉईल झालेली आहे, छान मस्त शिजलेली आहे। आता आपण मसाला छान परतून घेतलेला आहे। त्यामध्ये आपण 2 चमचे काश्मीरी व 1 चमचा घरगुती मसाला, गरम मसाला 1 चमचा आणि थोडीशी हळद, हे सर्व मसाले आपण छान परतवून घ्यायचे आहेत। त्याप्रमाणे मीठ व थोडीशी कोथिंबीर मसाल्यावरती परतवून घ्यायचे आहे। मसाले छान परतवून झालेले आहे। तेल सुटलं म्हणजे मसाले छान परतवले आहे। त्यामध्ये आपण मटकीची बॉईल केलेली उसळ ॲड करणार आहे। मिसळची छान चव वाढवण्यासाठी त्यामध्ये आपण थोडासा लिंबू पिळून घेणार आहे आणि छान उकळी आणून देणार आहे। आपण त्यामध्ये पाणी ॲड करणार आहे। व आता एक छान उकळी आणणार आहे।
आता आपली मिसळ छान तयार झालेली आहे खाण्यासाठी. आता आपण तिला बाउलमध्ये सर्व करून घेणार आहे. आपली मिसळ पाव खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा. सबस्क्राईब करा, लाईक करा. थँक्यू.